नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत। आज आपण सकाळच्या नाश्त्याकरिता आम्रपुरी करणार आहोत। त्याकरता साहित्य बघू। कणिक 2 वाटी, मीठ चवीनुसार, तेल 2 चमचे, विलायची पूड अर्धा चमचा, आंब्याचा रस अर्धी वाटी। तेल तळण्याकरिता आंबापुरी करू। पातेल्यामध्ये 2 वाटी कणिक घालते, चवीपुरते मीठ, तेल घालून मिक्स करते। तेलामुळे पुरी खुसखुशीत होते। यात 2 चमचे साखर घालते, अर्धी वाटी आंब्याचा गर घालते। गोडसर आंबा घ्यावा। 2 वाटी कणकेसाठी अर्धी वाटी आंब्याचा गर घ्यावा। छान घट्ट भिजविते, पाणी मुळीच घालायचे नाही, कडक भिजविते। यात विलायची पूड घालू। रस घालण्यापूर्वीच विलायची पूड घालावी। 10 मिनिट झाकून सेट होण्याकरिता ठेवते। 10 मिनिटांनंतर बघू। छान मुरलेलं आहे। थोडं तेल घालून मळते। जर लवकर हवं असेल तर पिठी साखर घालून भिजवावे। छान मळले की पुरी छान होते। 10 मिनिट मळून झाले। तेल तापायला ठेवते। परत तेलाचा हात लावून मळून घेते। परत मळूनच गोळे करते। पोलपाटाला थोडे तेल लावून घेते। साधारण आकाराची पुरी करते। पुरी सर्व बाजूनी सारखी लाटावी। जाड पातळ अशी लाटू नये। सर्व बाजूनी सारखी लाटली की पुरी छान फुलते। गोळे करून बराच वेळ झाला तर परत गोळे करून घ्यावे। तेल तापले, पुरी तेलामध्ये सोडते, मंद जाळावर तळते, झाऱ्याने थोडी प्रेस करते। पुरी पूर्ण फुलली, तांबूस खरपूस झाली, परतविते। दोन्ही बाजूनी छान झाली, काढून घेते। पुरी तेलामध्ये सोडते, मंद जाळावर होऊ देते, झाऱ्याने प्रेस करते, छान फुलली, लालसर तांबूस झाली, पलटविते। दुसऱ्याही बाजूने छान झाली, काढून घेते। इतरही पुऱ्या याप्रमाणे कराव्यात। रस आंबट असला तर पुऱ्या आंबट गोड होतील व गोडच आंब्याचा रस घेतला तर पुऱ्या गोड होतील। आम्रपुरी आंब्याचा रस किंवा साखर आंब्यासोबत सर्व कराव्यात। ह्या रुचकर आम्रपुऱ्या तयार झाल्यात।